कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद। प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित। आजच संपर्क साधा 9860 335458 किंवा 8275 632413 किंवा 9405 46 67 70। रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल कुडाळ येथे कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं। कोकणशाहीच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून गावातील विकास कसा साधावा, गावातील ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्य जनतेपर्यंत कशा पोहोचवता येतील, याच्यासाठी हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी कोकणशाही चॅनलच्या वतीने या ठिकाणी निश्चितपणे घेतला जातोय। या कोकणशाहीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आदर्श म्हणून काम केलेले सरपंच पोपटराव पवार साहेब असतील, आमचे भास्करराव पेरे असतील, निश्चितपणे यांचं मार्गदर्शन, त्यांनी आपल्या गावामध्ये कशा पद्धतीने काम केलं, एक गावाचा सेवक म्हणून कसं काम केलं, हे निश्चितपणे आपल्या डोळ्यासमोर आहे। आणि अशा पद्धतीचं काम आणि त्यांचं मार्गदर्शन निश्चितपणे या मालवण तालुक्यातील सदस्य असतील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामपंचायत नवनिर्वाचित सरपंच असतील, यांना लाभणं निश्चितपणे फलदायी ठरेल। कारण अशा नवनवीन योजना असतील त्या कशा राबवायच्या, काही अडचणी असतात त्यावर मात करून लोकांपर्यंत त्या कशा पद्धतीने पोचवायच्या आणि आपल्या गावाचं आराखडा, विकासाचा आराखडा, आपल्या गावातील एक योजना पोचवण्याचा आराखडा कशा पद्धतीने सरपंचांनी आखला पाहिजे, त्या वार्डमधील सदस्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, अशा पद्धतीने निश्चितपणे हा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी कोकणशाहीच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेला आहे। यापूर्वी सुद्धा कोकणशाहीच्या वतीने अनेक उपक्रम, असे सामाजिक उपक्रम, मग पर्यटन दृष्ट्या असतील, शैक्षणिक दृष्ट्या असतील, अनेक पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी कोकणशाहीच्या वतीने या ठिकाणी घेण्यात येत आहेत। खरं तर कोकणशाहीचं काम अशा पद्धतीने स्तुत्य उपक्रम वेळोवेळी घेत राहावं। आज या कोकणशाहीच्या होणाऱ्या 26 फेब्रुवारी होणाऱ्या ग्रामसेवक, उपसरपंच, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य परिषदेला आम्ही मालवण तालुक्यातून निश्चितपणे शुभेच्छा देतो आणि मालवण तालुक्यातून सुद्धा जास्तीत जास्त सरपंच, सदस्य या परिषदेमध्ये सहभागी होतील असं आवाहनही या ठिकाणी आम्ही सर्व सदस्य आणि सरपंचांना करतो। निश्चितपणे तुमचा हा कोकणशाहीचा सरपंच, उपसरपंच परिषद आणि सदस्य, ग्रामपंचायत सदस्य परिषद ही निश्चितपणे या सिंधुदुर्गासाठी फलदायी ठरो अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद। या भव्य दिव्य कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी कोकणशाहीच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा।